नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला अंगारकी आर्ट्स अँड क्राफ्टमध्ये। आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर त्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या पूजेसाठी आपल्याला छोट्याशा आणि सिंपल रांगोळ्या कशा काढता येतील त्या मी काढणार आहे। आणि अगदी फक्त 2 बोटांच्या सहाय्याने आपण साध्या रांगोळ्या कशा काढू शकतो ते मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे। मी पूर्ण रांगोळी फक्त 2 बोटांच्या सहाय्याने काढलेली आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा। व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा। व्हिडिओ रांगोळी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला ही 2 बोटांची रांगोळी कशी वाटली।